काल ज्या घटनेबद्दल जी शिक्षाचे हे केले सभापतीनं त्याच्याबद्दल सर काय सांगा? मी 27 वर्ष एकाच पक्षात असलेला एकमेव आमदार विधानसभेत आहे आणि त्याचं मला खूप अभिमान आहे, मगो पक्षाला अभिमान आहे. अशा काही घटना आधी घडल्या होत्या 1980मध्ये. त्यानंतर आमचे माननीय सदस्य त्यावेळेचे काशीनाथ जन्मी यांना मारहाण झाली होती. अशा काही गोष्टी सभागृहामध्ये घडल्या होत्या. 1980 साली काही दुसरे लोक जे बाहेरचे लोक पास घेऊन आत येतात त्यावेळी पण अशा गोष्टी घडल्या. त्यांनी पण काहीतरी असं केलं होतं आणि त्यांनी मग सभापतींची आणि सभागृहाची माफी मागितली आणि ही परंपरा 2 वेळा झालेली होती आधी. दुसऱ्या वेळी आमचे काशीनाथ जन्मींना मारहाण झाली होती. त्यांनी पण स्वतः आमदार होते दुसरे, त्यांनी पण माफी मागितली होती. इथं तर हा वेगळाच मुद्दा होता जसा 1980 सालचा आणि त्या 1980 सालच्या प्रमाणे इथं पण तोच मुद्दा सभापतीनं उपस्थित केलेला आहे. सभापतीनं योग्य निर्णय दिलेला आहे असं मला वाटतं. ज्यांनी कोणी त्यांना आत घेतलं त्यांनी माफी मागावी असं मला पण वाटतं आणि हा विषय संपवावा. इथं माझं देणं घेणं काही नाही. मी त्यांच्यावरती किंवा जे लोक आत आले त्यांच्यावर पण माझा असा विशेष असं हे नाही आहे, कारण ते पण माणूसच आहे. माणुसकीच्या संभवातून सभापतींनी निकाल दिलेला आहे. तो निकाल पाळणं आम्हाला सगळ्यांना बंधनकारक आहे असं मला वाटतं. सर 1970चे एक उल्लेख केला. हो, 1980 सालचा मी उल्लेख केला. काय 70 मला आत्ता माहीत नाही, पण 70 काय 80. 70 ते गजानन पाटील म्हणून एक आमदार होते. त्यावेळी सायमन सिमो काय असं कोणतरी आहे. पण या गोष्टी सगळ्या आता इतिहासात जमा झालेल्या आहेत. आजचा पण हा प्रश्न जो आहे तो इतिहासात जमा करावा असा मला वाटतो. याच्यावर आपण जास्त बोलणं बरं नाही. सभापतीनं निकाल दिलेला आहे आणि सभापतीचा से इज द फायनल ऑथॉरिटी इन द सभागृह. आणि सर पॉवर टॅरिफवर काय हे असणार? पॉवर टॅरिफवर मी आता माझा जो डिमांड आहे, ज्या दिवशी माझा डिमांड आहे 25 का 26 आहे, त्या दिवशी मी सगळं काही बोलतो. सगळ्यो गोष्टी आज पळय ह्यो अश्यो गोष्टी घडल्यानंतर आमकां सुद्दां सायन मारपा खातीर फॉर्माक त्रास जाता, पोलिसांकूय त्रास जाता. पोलीस प्रत्येकाक तपासूंक शकना, पूण तरी आसतना पोलिसाचें कर्तव्य आसा तें करपाचें अशें, किंवा सेक्युरिटी जे आसा तांचेंय कर्तव्य आसा तें करपाचें. पूण ह्यो सगळ्यो गोष्टी समंजसपणान प्रत्येक मनशान जर घेतल्या आसत तें इजी जाता. देव बरें करूं.